श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मी वंदना का खाना खजानामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। मग चला तर वळूया रेसिपीकडे। आज हा शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर त्याच निमित्ताने मी तुमच्यासाठी साबुदाण्याची भजी म्हणजेच साबुदाणा पकोडे आणले आहे। साबुदाणा वडे तर आपण नेहमीच खात असतो, पण एकदा ही साबुदाणा भजी नक्की ट्राय करून बघा। तर इथे मी 1 वाटी साबुदाणा 4-5 तासासाठी दह्यात भिजू घातला होता, तो घेतला आहे व 2 मोठे चमचे भगर घेतली आहे। याला मी थोडे भाजून घेतले। त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे किसून घ्यायचे। तर सगळ्यात पहिले आपण ही भगर म्हणजेच वरईचे तांदूळ मिक्सरला लावून घेऊया आणि याला छान बारीक करून घेऊ। तुम्ही बघू शकता हे छान बारीक झाले आहे। आपल्याला हे असे या पद्धतीने रवाळ बारीक करायचे आहे। आता यामध्ये 1 छोटा चमचा जिरा टाकून घेऊ, 6 ते 7 गोडनिंबाचे पान व 3-4 हिरवी मिरची। तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर पण टाकू शकता। त्यानंतर अर्धा वाटी भिजवलेला साबुदाणा टाकू व अर्धा वाटी नंतर टाकायसाठी ठेवून देऊ। आता हे सगळं मिक्सरला लावून बारीक करून घेऊ। हे असं बारीक करून घेतलं आहे। आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ। त्यानंतर त्यामध्ये उरलेला साबुदाणा टाकून घेऊया। त्यानंतर हे जे किसलेले बटाटे होते ते पाण्यातून काढून टाकून घेऊया। यामध्ये उकळलेल्या बटाट्यापेक्षा किसलेले बटाटे टाका, भजी खूप खुसखुशीत होतात। त्यानंतर तुमच्या चवीनुसार संधे मीठ टाकून घ्या। आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करा आणि याला 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्या। आता जोपर्यंत हे मिश्रण रेस्ट करते आहे, एकीकडे आपण ह्या पकोड्यासोबत खायला लागणारी चटणी बनवून घेऊ। तर इथे मी 1 छोटी वाटी दही घेतले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ। त्यानंतर 1 चमचा सुकं खोबरं टाकून घेते आहे, तुम्ही ओले पण टाकू शकता। त्यानंतर चवीपुरते मीठ टाकले आहे। 6 ते 7 गोडनिंबाचे पानं टाकून घेते आहे व 2 हिरव्या मिरच्या। आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ। तुम्हाला जर कोथिंबीर टाकायची असेल तर ते पण टाकू शकता। अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे। आता इथे 15 मिनिट झाले आहे, तर चला आपण पकोडे करायला सुरुवात करूया। आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपले तेल जास्त गरम झालेले नाही पाहिजे। आता आपण इथे छोटे छोटे पकोडे सोडून घेऊया। तुम्ही बघू शकता की मी ह्या मिश्रणामध्ये थोडाही पाण्याचा वापर केला नाही आहे, तरीही आपले हे मिश्रण अगदी छान तयार झाले आहे। भजी तेलात सोडल्यावर याला 2 मिनिट अजिबात हात लावायचा नाही व नंतर याला पलटवून घ्या आणि दोन्ही बाजूंनी छान कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्या। आपल्याला आपली भजी अगदी याच रंगाची पाहिजे आहे, तर आता आपण ही काढून घेऊ। ही साबुदाण्याची भजी आपल्याला वड्यापेक्षाही खूप भारी लागते आणि करायला पण तेवढीच सोपी आहे। तर अशाच नवनवीन सोप्या घरगुती रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। तर अशा प्रकारे आपली खुसखुशीत साबुदाणा भजी तयार आहे। बघा कशी मस्त खुसखुशीत झाली आहे। धन्यवाद।